नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. तर मंडळी सांगितल्याप्रमाणे मी कट्ट्याक जाऊन कलर आणलंय. आता तो कसलो आणलंय आणि खय काय मारतलंय, पूर्ण घराकच मारतलंय. सेम कलर सगळा रिच करूचा विचार करते म्हणून एकच कलर. आता बघूया, हे पण कलरचं काम चालू करतात. आज लवकर उठलोय, अजून नालय नाही. तर हे दाखवते कसलो कलर आणि काय काय आता बघूया. तर मंडळी हे बघा, राम भाऊ आमचं सगळ्यात भारीतलं वेंटर हा. काम पण चांगला करता आणि मस्त सगळी मदत करता, सगळा उचलूक वगैरे. आमचा सामान खूप होता, कारण की भरलेल्या घरात परत कलर करूचा म्हणजे सगळा मदत होईल. त्यामुळे हे सगळा मदत करता. हा आमचा पहिलो कलर. एक रूम मध्ये कलर झालो हा, तो मी तुमका नंतर दाखवीन. पहिली पूर्ण भिंत घासून वगैरे, त्याच्यानंतर प्रायमर मारून त्याच्यावर कलर, पुट्टी वगैरे काय काय क्रॅक गेला ते भरून. म्हणजे आता हॉलचा झाला, प्रायमर मारले नाही तुम्हाला दाखवतोय. आता किचन मध्ये सगळा पेपर वगैरे लावून तो पेपर काढून टाकतो. पहिलं होतो तो वॉलपेपर होतो तो. आता घासून वगैरे सगळं काढतले. तुमका बाहेर दाखवते हॉलमध्ये. ह्या केले नाही तर बघा, हॉलमध्ये पूर्ण प्रायमर मारले नाही सगळीकडे, वरसून खालून पूर्ण चकचकीत करतले घासून वगैरे. पहिलं कलर आहे, त्याच्यावर आम्ही वॉलपेपर लावलेलो. उस पे पेपर डालो ना. तो क्या उधर पीछे फर्शी है ना? पीछे फर्शी है. आता ये पुट्टी भरत है. राम अच्छे से लेवल मांगता है क्या रे? हंस मत, ये जरा शर्माता है अपना लड़का राम वीडियो में. बाकी है अच्छा लगे, लेकिन काम भी अच्छा करता है. राम आप किधर के हो? यूपी. यूपी में कौन सा गांव? लखनऊ. वाह, गांव में कब जाओगे? अब जाओगे कब? जाएंगे अभी मई महीने में. भोजपुरी वा भैया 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 म्हणता, स्वतःच भैया म्हणता. यूपी के ना भैया ही है. हाँ, कॉमेडी वाले भैया हंसते रहते हैं. राम भाई, आप कितने साल से इधर है? 20 साल से. 20 साल, 20 वर्ष इकडे आहेत. रेशन कार्ड भी इकडचंच आहे ना तुमचं? सब सब सब. मतदान दिया, दिखाओ. मतदान दिया वो दिखाओ, बुंगली दिखाओ. कलर में गया ना. कलर में गया. हाँ, मी पण केलं या बघ, मैंने भी किया. या भिंतीक जरा डबल मारतात, कारण की ती डार्क होती ना भिंत, ग्रीन कलर मध्ये. पोपटी तुमका दाखवत होते तो एशियन पेंटचा रॉयल लक्झरी इमर्शन शाईन म्हणून येतो बघा. हा कलर मारणार आहोत. थोडा एक रूम मारलाय, बाकीचे रूम मारायचे आहेत. या शेडचा नंबर काय, शुगर नट L126 असा आहे. इकडे पूर्ण हा मारायचा आहे पूर्ण. चला, आता आमच्या पेंटरने काम चालू केलेलं आहे, रामभाऊनी. पहिलं घासून जरा ते प्रायमर विमर मारलाय. कुठे कुठे उंच सकल आहे, तिकडे घासून जरा लेवल करणार. इकडे पहिला हात सुरू केलेला आहे कलरचा. हा बघा, हा आणि हा वेगळा दिसतो बघा. हे राम, त्या एशियन पेंटच्या लक्झरी शाईन मध्ये काय फरक असतो बाकीच्या कलर आणि ह्याच्यात? हिंदी बोलता है. हाँ, हिंदी बोल ना, कुछ भी बोल. शाइनिंग आता है, इसमें चमक है. हाँ, और अच्छा दिखता है.
फर्स्ट नंबर एकदम अच्छा क्वालिटी का है कलर। अच्छा है। हाँ एकदम भारी, चमक इसको अच्छा है। बाद में मारने के बाद उजाला होगा। हाँ उजाला, लाइट अच्छा पड़ता है इसमें, लाइट शेड है। हाँ सब अच्छा है। ठीक है मारने के बाद देखेंगे अभी क्या। ठीक है मारो मारो। तर मंडळी आता दरवाजा पॉलिश करतले, त्याच्या आधी सगळं दरवाजा धुवून घेतात, सगळं घासून वगैरे कलर उडलेलं वगैरे, नंतर पॉलिश पेपरने पॉलिश मारतले घासून, नंतर एशियन पेंटचा क्लिअर ना रे। हो वार्निश। वार्निश क्लियर चकचकीत होतं ना। चकचकीत एकदम नया। चौकटींचा आणि दरवाजांचा कलर मारतो, गोल्डन ब्राउन। ऑयल पेंट। ऑयल पेंट एशियन कंपनी। एशियन कंपनी। तेरे को कमीशन मिलता है लगता है एशियन पेंट से, है ना? नहीं कमीशन कुछ नहीं पापा, क्वालिटी है ना उसमें। हाँ क्वालिटी है। लोकल नहीं, कंपनी एशियन मशहूर है महाराष्ट्र में एकदम नंबर 1। क्यों धोखेंगे क्या रे? काम बराबर नहीं। एक बार बोल, एक बार बोल। क्या बोलूं? क्या बोल? लोग क्या करेंगे? टूटेंगे। क्यों धोखेंगे? काम बराबर नहीं किया बोलेंगे धोखेंगे। तर आता साफ केल्यान सगळा घासून वगैरे पॉलिश वगैरे मारून, आता काही काही खड्डे वगैरे दिसतात ते मेन भरतात। त्याच्यानंतर आता पॉलिश मारते। त्याच्यानंतर काय करताला? पॉलिश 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 वार्निश चकचकीत दिखेगा ना। मारी देखेगा, नहीं तो लोग अब क्या बोलेंगे? बोलेंगे बरोबर बोला। कॉमेडी राम मौर्य। इकडे ग्रिलला कलर मारतो, काळो कलर। हे बघा आता वॉर्निश मारता तो चकचकीत होतो। राम भाऊ, हाँ वार्निश का कितना आ जाएगा? 2 हाथ। बाद में प्लेन हो जाएगा प्लेन चकचकीत। एकदम शाइनिंग अच्छा आएगा। एशियन कंपनी है। हाँ एशियन, मेरे ख्याल से तेरे को कमीशन मिलता है 100% ना। नहीं कमीशन है, कंपनी एकदम नंबर 1 है ना। कमीशन तो मरने दो। नहीं तो लोग ठोकेंगे। ठोकेंगे। हो एशियन ब्रांड कंपनी है। हाँ 20 साल से हम लोग काम कर रहे हैं, तो अच्छा कंपनी है वहाँ पर। तर मंडळी बघा, वॉर्निश एक हात मारलेलो हा, आता लगेच त्यांना लोखंडी दरवाजा मारून घेतलाय। सेफ्टी दरवाजा। सेफ्टी दरवाजा पहिला काळा होता। पहिला का तूच बोल नको नको आप नाही बोल बोल काय नाही। पहले आप बोलो। काळा होता, आता ग्रे। स्मोक ग्रे, स्मोक ग्रे। एशियन कंपनी हे सब मस्त वाटतं। ब्रँड मंडळी आमच्या घराचं काम पूर्ण झालेला, तर तुमका आता दाखवतोय सगळीकडे पूर्ण कलर झालेलो असा, तुमका दाखवतोय आता। मंडळी या बघा, या पूर्ण सेफ्टी डोरला कलर मारलो होतो। रामभाऊ खोलिये। बघा अजून 9:15 वाजले तरी रामभाऊ असत। हे बघा दरवाजाक पण पूर्ण पॉलिश मारल्याने घासून वगैरे सगळा चकचकीत उडून पाटून मस्त काम केल्याने। या बघा तेव्हा आमचं हॉलचा कलर, आपले साईबाबा, आमचं मंदिर छोटासा। हे बघा हे अजून जाऊक नाहीत। हे बघा हे सगळं पुसून वगैरे देतात, म्हणजे काम बघा, विचार करा, सगळा करून या सगळं चकचकीत करून देतात। मस्त हा रामभाऊ, खरंच अच्छा काम करते हो। हे बघा गॅलरी पूर्ण ग्रिलांका पण कलर मारल्यानी लास्ट पर्यंत। हे बघा आपलं किचन,
सगळं अजून पसारा साफ करूचा, भांडी वगैरे साफ करून लावचे. ह्या ग्रिलाक वगैरे सगळा कलर मारले नाही, पाईप पण सगळा. बघा बेडरूम मध्ये काम मस्त केलं या. आमचं अजून काम बाकी आहे. मैं अभी मेरा काम पूरा हो गया, अभी जा रहा हूँ. इनको लाइक करो, सब्सक्राइब करो और वीडियो देखो सब लोग. वीडियो सब देखो सब लोग. मराठी बोला. भैया आहे ना. असं सांगितलं नाही तसा. आमचा यो व्हिडिओ पूर्ण झालेला आणि आमचा मेन म्हणजे घर पूर्ण झालेला, सगळा चकचकीत. तर असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि कशासाठी या घर नवीन केलं ह्याही तुमका नंतर समजा. चला बाय बाय, टाटा.